सो गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल. आजचा व्हिडिओ कोणत्याच किल्ल्यावरती नसून तो एक बाईकचा डिलिव्हरी व्हिडिओ आहे. ती बाईक मीच घेतो आहे. तिचं नाव आहे अपाची 200. म्हणजे तुम्हाला टायटल बघून तर कळलंच असेल. सो फर्स्ट ऑफ ऑल आय एम थँकफुल टू माय पॅरेंट्स, ज्यांनी मला गिफ्ट दिलं. म्हणजे जेव्हा मी बाईक बघितली होती तेव्हाच माझं ठरलं होतं की मला कोणती घ्यायची आहे. सो माझं स्वप्न माझ्या पॅरेंट्सनी पूर्ण केलं, त्यासाठी मी परत एकदा त्यांना थँक्यू म्हणेल. अँड द नेक्स्ट थिंग इज आपलं शोरूम इथून स्वारगेटला आहे. दॅट इज 8 किलोमीटर्स. सो लेट्स गो. This was my vlog. Hit the like button if you like my video. सो या बाईकबद्दल मी तुम्हाला पुढे खूप काही सांगणार आहे आणि खूप या बाईकसोबत मी राईड्स करेल. शुअरली ते व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. सो जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रथमेश निगम सायनिंग ऑफ.